नमस्कार, मी ॲडव्होकेट.प्रतिभा सावंत. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट 1872 शिकणार आहोत. तर इंडियन कॉन्ट्रॅक्ट हा बिझनेस रिलेटेडच्या कॉन्ट्रॅक्टशी संबंधित आहे. कॉन्ट्रॅक्ट आपण दररोजच्या व्यवहारात जे कॉन्ट्रॅक्टमध्ये एंट्री करतो बिझनेसच्या कॉन्ट्रॅक्ट्समध्ये, त्याच्या संबंधी इंडियन कॉन्ट्रॅक्ट असतात. इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन्स रिगार्डिंग द बिझनेस कॉन्ट्रॅक्ट. ओके, सो इसेन्शियल एलिमेंट्स ऑफ व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट. इसेन्शियल एलिमेंट्स ऑफ व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट. There are 10 elements which are required for valid contract. Which are these 10 elements? The first, proposal and acceptance. Proposal and acceptance. प्रपोजल म्हणजे काय? याची सेक्शन 2A मध्ये प्रपोजलची डेफिनेशन दिलेली आहे. आता वन पर्सन डेफिनेशन ऑफ प्रपोजल: when one person signifies to another person his willingness to do or abstain from doing anything with a view to obtaining the assent of the other person to such an act or abstinence, it is called as proposal. आता डू अँड ॲक्ट अँड ॲब्स्टेन फ्रॉम डुईंग म्हणजे डू अँड ॲक्ट म्हणजे एखादी गोष्ट करण्याबद्दलचा कॉन्ट्रॅक्ट, अँड ॲब्स्टिनन्स म्हणजे नॉट टू डू द पर्टिक्युलर ॲक्ट. तर वन पर्सन सिग्निफाय म्हणजे त्याची इच्छा प्रदर्शित करतो दुसऱ्या व्यक्तीला एखाद्या कॉन्ट्रॅक्टमध्ये एखादी कृती कर किंवा एखादी कृती करू नको याबद्दल त्यानं केलेली इच्छा प्रदर्शित करणं, याला म्हणायचं प्रपोजल. सेक्शन 2A define the proposal and section 2B define the promise. प्रॉमिस म्हणजे काय? एखाद्याला वचन देणे. आता ह्याच्यात आपण साधं उदाहरण घेऊया. मी समजा दुकानदाराला चॉकलेट मागितलं आणि त्याने सांगितले की 10 रुपयाला मी चॉकलेट देतो. याच्यात माझी इच्छा काय आहे की मी चॉकलेट मागते आणि तो सांगतो की 10 रुपयाला चॉकलेट आहे. म्हणजे चॉकलेट विकत घेणं 10 रुपयाला हा झाला छोटंसं ओरल कॉन्ट्रॅक्ट. ओके, आणि भाजी आपण विकत घेतो. भाजी, तर भाजीची समजा भाजीची एक जुडी त्याने 20 किंवा 30 रुपयाला सांगितली, तर मी भाजी घेणार आणि मी त्याला 20 रुपये देणार. तर हे झाले दररोजच्या व्यवहारातले कॉन्ट्रॅक्ट्स. ओके, आता प्रॉमिस म्हणजे काय? तर प्रपोजल ज्याने एखाद्याने प्रपोज केलं आणि दुसऱ्याने ॲक्सेप्ट केलं, ते मिळून काय होतं? प्रॉमिस तयार होतं. प्रॉमिसर आणि प्रॉमिसी. प्रपोजल आणि ॲक्सेप्टन्स म्हणजे काय? प्रॉमिसी आपली इच्छा प्रदर्शित करतो आणि जो हो म्हणतो त्याला तो झाला प्रॉमिसी आणि इज इक्वल टू प्रॉमिस, याला म्हणायचं प्रॉमिस. ओके, आता ॲग्रीमेंट म्हणजे काय? एव्हरी सेट ऑफ प्रॉमिस with consideration is called as promise. Every set of promise. Agreement defines in a section 2E every promise or every set of promise forming consideration for each other is called as agreement. Agreement म्हणजे every set of promise with consideration. तर ॲग्रीमेंटची डेफिनेशन सेक्शन 2E मध्ये दिलेलं आहे. ॲग्रीमेंट. ओके, देन सेकंड पॉईंट काय आहे? कन्सिडरेशन म्हणजे मोबदला.
समथिंग इन रिटर्न फॉर समथिंग, समथिंग इन रिटर्न फॉर समथिंग, फॉर समथिंग म्हणजे कशासाठी तरी काही परत देणे, म्हणजे एका गोष्टीसाठी दुसरी गोष्ट देणे, याला म्हणायचं मोबदला. सेक्शन 2D डिफाईन द कन्सिडरेशन. आता कन्सिडरेशनची जी डेफिनेशन आहे ती बरीचशी मोठी आहे. आता आपण डेफिनेशन बघूया. व्हेन ॲट द डिझायर ऑफ द प्रॉमिसर द प्रॉमिसी ऑर एनी अदर पर्सन हॅज डन or abstain from doing or does or abstains from doing or promises to do or abstain from doing something such an act or abstinence is called as consideration. आता consideration काय? Consideration may be in the cash or in any kind. Consideration may be in cash or any kind. काइंड म्हणजे दुसऱ्या कुठल्याही प्रकारे असू शकतं कन्सिडरेशन. कन्सिडरेशन मे बी पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर. म्हणजे मोबदला हा पास्ट ॲक्टसाठी असेल, म्हणजे भूतकाळात काही कृती केली असेल त्याच्याबद्दलचा मोबदला पण आपण नंतर देऊ शकतो. प्रेझेंट ॲक्ट म्हणजे आता भाजीचं जे उदाहरण बघितले आपण ते, की मी भाजी घेणार आणि त्याला पैसे देणार, म्हणजे सेम टाईमला दोन्ही व्यक्ती कृती करत असतात, हा झाला प्रेझेंट कन्सिडरेशन. आणि कोणाला तरी प्रॉमिस देणं की मी 2 वर्षानंतर तुला माझं घर विकीन, त्याबदली मला इतके पैसे दे, हे झालं फ्युचरमध्ये एकमेकांना प्रॉमिस करणं, याला म्हणायचं फ्युचर कन्सिडरेशन. तर आपण एक उदाहरण बघू. ए सेज बी, आय विल सेल यू माय कार फॉर 1 lakh rupees. ए ॲग्रीज टू सेल हिज कार टू बी फॉर 1 lakh rupees. हे झालं. ए हाऊस देतो त्याला 1 lakh rupeesला बीला. तर ए हे हाऊस इज अ कन्सिडरेशन फॉर बी अँड 1 lakh rupees इज अ कन्सिडरेशन फॉर ए. ह्याला कन्सिडरेशन असं म्हणतात. आता आपण प्रॉमिस कन्सिडरेशनची डेफिनेशन बघूया. व्हेन ॲट द डिझायर ऑफ द प्रॉमिसर, प्रॉमिसरने जी इच्छा केलेली आहे त्याच्या इच्छेनुसारच त्याचा मोबदला पाहिजे. उदाहरणार्थ भाजी घेणारे, तर भाजीसाठी किंमत त्या भाजीवाल्याने मला सांगितली की 30 रुपये जोडी, तर 30 रुपये ही त्याची इच्छा झाली आणि मी भाजी विकत घेणार, मला पटलं 30 रुपये तरच मी भाजी घेईन, तरच मी त्याला 30 रुपये देईन. हा झाला विलिंगनेस, त्याची इच्छेनुसार तो मोबदला देणं. आणि जर तो आपण 20 रुपयाला मागितली आणि तो तयार नसला द्यायला, तर तो कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होऊ शकतो. म्हणून अकॉर्डिंग टू डिझायर ऑफ द प्रॉमिसर कन्सिडरेशन असलं पाहिजे. प्रॉमिसी ऑर एनी अदर पर्सन, पैसे कोण देऊ शकतं? समजा मी भाजी घेतली तर पैसे मी देईन, परंतु माझ्या मैत्रिणीने जरी ते पैसे दिले तरी चालतं. म्हणून प्रॉमिसी ऑर एनी अदर पर्सन कॅन पे द कन्सिडरेशन. देन प्रेझेंट पास्टमध्ये काय? हॅज डन ऑर ॲब्स्टेन फ्रॉम डुईंग. हॅज डन म्हणजे काहीतरी कृतीपूर्वी केलेली आहे किंवा नाही केलेली असेल त्याच्याबद्दलचा मोबदला पास्ट. डज ऑर ॲब्स्टेन फ्रॉम डुईंग, प्रेझेंट कन्सिडरेशनला काय म्हटले? डज ऑर ॲब्स्टेन फ्रॉम डुईंग, एखादी कृती सध्या केली आहे किंवा नाही केली आहे त्याबद्दलचा मोबदला. फ्युचरमध्ये प्रॉमिस केलेलं आहे, आय विल सेल माय कार टू यू फॉर 4 lakhs rupees. ओके, हे झालं कन्सिडरेशनच्या बद्दलचे. हे आता कोणते कन्सिडरेशन मस्ट बी लॉफुल कन्सिडरेशन, म्हणजे कायद्याने मान्य असलेलं कन्सिडरेशन असलं पाहिजे. अँड ऑब्जेक्ट ऑफ द कॉन्ट्रॅक्ट मस्ट बी लॉफुल. ओके, लॉफुल कन्सिडरेशन आणि अनलॉफुल कन्सिडरेशन. तर कोणते कन्सिडरेशन अनलॉफुल आहेत? अनलॉफुल कन्सिडरेशनमध्ये काय काय येतं? सपोज
एनी कन्सिडरेशन इज फॉरबिडन बाय लॉ. फॉरबिडन म्हणजे कायद्याने निषिद्ध केलेलं, मान्य नसलेलं, फॉरबिडन बाय लॉ. सेकंड पॉईंट, इट वूड डिफीट द प्रोव्हिजन ऑफ एनी अदर लॉ. म्हणजे कुठल्याही कायद्याची प्रोव्हिजन आहे ती जर ती पूर्ण करत नसेल तर अशा प्रकारचं कन्सिडरेशन हे अनलॉफुल कन्सिडरेशन होतं. थर्ड पॉईंट, इट इज फ्रॉडुलंट बाय लॉ. फ्रॉडुलंट बाय लॉ म्हणजे कायद्याने ते फसवणूक करून जर केलेलं असेल तर कायदा त्याला मान्य करत नाही. फोर्थ पॉईंट, इट इन्व्हॉल्व्स द इंजुरी टू द पर्सन ऑर प्रॉपर्टी. एखाद्या व्यक्तीला इंजुरी होत असेल किंवा त्याच्या प्रॉपर्टीला डॅमेज करत असेल तरी ते कन्सिडरेशन मान्य नाही आहे, अनलॉफुल कन्सिडरेशन. फॉर एक्झाम्पल, ए गिव्ज बी 1,00,000 रुपीज फॉर किलिंग सी. तर सीला किल करणं म्हणजे मारणं हे अनलॉफुल आहे. किलिंग अदर एनी पर्सन इज अनलॉफुल. सो 1,00,000 रुपीज इज अ अनलॉफुल कन्सिडरेशन. देन सेकंड एक्झाम्पल, ए सेज बी, आय विल गिव्ह यू 2,00,000 रुपीज फॉर बर्निंग सीज हाऊस. जर त्याच्या हाऊस जाळून टाकण्यासाठी तुला 2,00,000 रुपये देतो, तर बर्निंग हाऊस इज अ डॅमेज टू द प्रॉपर्टी. इट इज ऑल्सो अनलॉफुल कन्सिडरेशन. नेक्स्ट पॉईंट आहे ॲग्रीमेंट विच इज इमोरल ऑर अगेन्स्ट पब्लिक पॉलिसी. इमोरल म्हणजे अनैतिक. कीपिंग इलिगल रिलेशनशिप एनी अदर पर्सन विथ एक्सेप्ट हजबंड अँड वाईफ. म्हणजे एखाद्या व्यक्तीशी तुम्ही अनलॉफुल म्हणजे का बेकायदेशीर संबंध ठेवणं हे मान्य नाही. सेलिंग ड्रग्ज हेही मान्य नाही. किंवा बर्निंग हाऊस हे सुद्धा मान्य नाही आहे. तर याला म्हणायचं अनलॉफुल कन्सिडरेशन. ओके. देन नेक्स्ट पॉईंट आहे कॅपॅसिटी ऑफ द पार्टीज टू द कॉन्ट्रॅक्ट. थर्ड पॉईंट आहे कॅपॅसिटी ऑफ द पार्टीज. or competency of the parties. कपॅसिटी म्हणजे ॲबिलिटी, त्याची क्षमता. कॉम्पिटंट म्हणजे सक्षमता. आता विच पार्टीज आर कॉम्पिटंट पार्टीज ऑर लॉफुल पार्टीज. ओके. कॉम्पिटंट पार्टीज, कॅपेबल पार्टीज. फर्स्ट पॉईंट आहे मेजर, दोन साऊंड माइंड. थर्ड क्वालिफाईड बाय लॉ. हे आहे अबोव 18 इयर्स or अबोव. म्हणजे मेजर पर्सन हू अटेन्स इज 18 इयर्स or अबोव इज अ कपॅबल पार्टीज. म्हणजे आणि सेकंड साऊंड माइंड पर्सन मीन्स सज्ञान व्यक्ती. द पर्सन हू इज एबल टू अंडरस्टँड व्हॉट इज राईट ऑर रॉंग. ज्या व्यक्तीला तुमचं बरोबर काय चूक काय हे समजतं अशा व्यक्तीला सज्ञान व्यक्ती म्हटलं जातं. आणि थर्ड पॉईंट आहे क्वालिफाईड बाय लॉ. म्हणजे कायद्याने त्याला क्वालिफाईड केले किंवा तो कायद्याने मान्य असलेली व्यक्ती. ह्या झाल्या कॉम्पिटंट ऑफ पार्टीज. आता इनकॉम्पिटंट पार्टीज कोणत्या आहेत? इनकॉम्पिटंट पार्टीज, टर्न पार्टीज. फर्स्ट मायनर, दोन अनसाऊंड माइंड. थर्ड ड्रंकन. फोर्थ idiot, lunatics.
and 6 disqualified by law. Minor below 18 years persons are incompetent. अनसाउंड माइंड म्हणजे अज्ञान. ड्रंकन पर्सन म्हणजे ड्रिंक घेतलेला की त्याच्या कंट्रोलच्या बाहेर आहे असा. इडियट मूर्ख. ल्युनॅटिक्स अर्धवट वेडा. डिस्क्वालिफाईड बाय लॉ म्हणजे जो कायद्याने मान्य नाही. अशा ह्या पार्टीज आहेत त्या इनकॉम्पिटंट पार्टीज आहेत आणि दीज आर द कॉम्पिटंट पार्टीज. ओके. देन फ्री कंसेंट. फ्री कंसेंट आता फ्री कंसेंट फोर्थ पॉइंट इज आयडिया. याचा मीनिंग काय आहे? फ्री कंसेंट म्हणजे कंसेंट ऑफ बोथ पार्टीज मस्ट बी फ्री. दॅट मीन्स parties must be ready for entering into the contract for same things in the for same sense. सेम थिंग्स म्हणजे एकाच गोष्टीसाठी एकाच सेन्सनी दोघांची मान्यता असली पाहिजे. त्याला म्हणायचं फ्री कंसेंट. त्याची फ्रेज आहे ॲड आयडियम म्हणजे बोथ पार्टीज मस्ट बी फ्री फ्रॉम एनी इन्ग्रेडियंट्स ऑर एनी एलिमेंट. तर विच आर दीज एलिमेंट्स फ्री कंसेंटसाठी? फर्स्ट coercion to undue influence. Third, fraud. Fourth, misrepresentation. And fifth, mistake. The mistake of facts and mistake of law. Facts and mistake of law. These are two types of mistakes. आता ह्या एलिमेंट्सपासून जर कन्सेंट फ्री असेल की ह्या सगळ्या गोष्टी सोडून जर त्याची मान्यता असेल तर त्याला फ्री कन्सेंट असं म्हटलं जातं. ओके. तर आपण हे बघूया. कोएर्शन म्हणजे काय? धाक धपटशा देणं, धमकी देणं म्हणजे कोएर्शन. अनड्यू इन्फ्लुएन्स म्हणजे अनैसर्गिक दबाव. फ्रॉड म्हणजे फसवून करणं. फ्रॉड्युलंट कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय? फसवलेलं असतं एखाद्याला म्हणजे खरं कधी न सांगता चुकीचं सांगणं. तर फोर्थ पॉईंट मिसरिप्रेझेंटेशन म्हणजे फॅक्ट्स चुकीचं दर्शवणं. रिप्रेझेंट म्हणजे दर्शवणे. चुकीचं. त्या व्यक्तीला खरी फॅक्ट्स माहितीच नसते. तो फक्त सांगत असतो आणि तो त्याच्या खऱ्या फॅक्ट्सबद्दल अज्ञानी असतो आणि त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट होतो. आता मिस्टेक म्हणजे चुकीने कॉन्ट्रॅक्ट होणं. फॅक्ट्समध्ये चूक असू शकते किंवा त्या व्यक्तीला लॉच माहिती नसतो. मिस्टेक ऑफ लॉ म्हणजे लॉबद्दल अज्ञानी असणे. फॅक्ट्स म्हणजे एखादी फॅक्ट्स म्हणजे एखादी गोष्ट नसतेच अस्तित्वात पण ते चुकीने तो कॉन्ट्रॅक्ट केला जातो. म्हणजे तो हे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत हे व्हॅलिड कॉन्ट्रॅक्टमध्ये येत नाहीत, व्हायडेबलमध्ये येतात. व्हायडेबल कॉन्ट्रॅक्ट्स असतात. आता हा एक सेपरेट चॅप्टर आहे फ्री कन्सेंट. तो आपण डिटेलमध्ये बघणार आहे नंतरच्या ह्याच्यात. म्हणून आता आपण एवढंच. याचं मोठं डिस्कशन नंतर होईल. तर फ्री कन्सेंट म्हणजे विदाउट प्रेझेन्स ऑफ दीज इन्ग्रेडियंट्स. ओके. देन ॲग्रीमेंट मस्ट नॉट बी डिक्लेअर व्हाईड. ॲग्रीमेंट डिक्लेअर void. void म्हणजे
रद्दबातल म्हणजे कोर्टानं मान्य नसलेला बेकायदेशीर करार रद्दबातल. आता कोणते ॲग्रीमेंट्स हे व्हॉइड आहेत? व्हॅलिड ॲग्रीमेंट, व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट, एन्फोर्सेबल बाय लॉ. कॉन्ट्रॅक्ट विच इज एन्फोर्सेबल बाय लॉ इज कॉल्ड ॲज व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट. आता व्हॉइड म्हणजे कॉन्ट्रॅक्ट विच इज नॉट एन्फोर्सेबल बाय लॉ इज अ व्हॉइड कॉन्ट्रॅक्ट. तर विच आर दीज व्हॉइड कॉन्ट्रॅक्ट्स? फर्स्ट, मायनर ॲग्रीमेंट आहे. 2, अनलॉफुल ऑब्जेक्ट, अनलॉफुल कन्सिडरेशन. 3rd, agreement in restraint of trade. In restraint of trade. Agreement in restraint of marriage. Of legal proceeding. Then impossible agreement and impossible agreement. Seven, wagering agreement. आता आपण हे बघूया. ओके, मायनरचं ॲग्रीमेंट जे आहे तर 18 वर्षाखालील व्यक्तीबरोबर जर ॲग्रीमेंट केलं तर ते कायद्याने मान्य नाही जोपर्यंत हा मेजर होत नाही तोपर्यंत. अनलॉफुल ऑब्जेक्ट आपण आधी बघितलेलं आहे. अनलॉफुल म्हणजे जर इमोरल पब्लिक पॉलिसीच्या अगेन्स्ट असतील तर ते अनलॉफुल ऑब्जेक्ट सो कॉन्ट्रॅक्ट इज व्हॉइड कॉन्ट्रॅक्ट. अनलॉफुल कन्सिडरेशन म्हणजे एक बेकायदेशीर तुम्ही कन्सिडरेशन देत आहेत, तर ड्रिंक देणे असं. ॲग्रीमेंट इन रिस्ट्रेंट ऑफ ट्रेड म्हणजे एखाद्या प्रत्येकाला व्यापार करण्याचा अधिकार आहे अर्निंग सोर्ससाठी. तर त्याच्या व्यापार करण्याच्या अधिकारावर जर कुठलाही ॲग्रीमेंटमध्ये अटी असतील, कंडिशन्स असतील की तेव्हा त्याला अटकाव केला असेल की तू हे करू शकत नाहीस व्यापार, तर ते व्हॉइड ॲग्रीमेंट होईल. ॲग्रीमेंट इन रिस्ट्रेंट ऑफ मॅरेज, तर मॅरेज हा राईट टू मॅरी हा प्रत्येकाचा अधिकार आहे, फंडामेंटल राईट्स आहे. कोणी आईवडीलसुद्धा त्याला मॅरेज करण्यापासून अटकाव करू शकत नाही. तर अशा प्रकारे जर त्यांचं काही आय विल गिव यू माय हाऊस इफ यू डू नॉट मॅरी विथ एनी पर्सन इन लाईफ, तर असं हे ॲग्रीमेंट इन रिस्ट्रेंट ऑफ मॅरेज. देन ॲग्रीमेंट इन रिस्ट्रेंट ऑफ लिगल प्रोसिडिंग. तर लिगल प्रोसिडिंग म्हणजे कुठलाही बिझनेसचा कॉन्ट्रॅक्ट केला मी तर त्याच्यात मला काही प्रॉब्लेम आला तर मला कोर्टात जायचा अधिकार आहे. परंतु जर अशा प्रकारे ॲग्रीमेंट करून ठेवलं की त्याच्यात एक क्लॉज टाकून ठेवला आहे, काहीही प्रॉब्लेम झाला तरी तू कोर्टात जाऊ शकत नाहीस, तर लिगल प्रोसिडिंगला अटकाव केला आहे म्हणजे त्याचा न्याय मागण्याचा अधिकार थांबला जातो, म्हणून हा व्हॉइड कॉन्ट्रॅक्ट आहे. देन इम्पॉसिबल ॲग्रीमेंट. सपोज A says B, if sun rises to west and sun sets to east. आता हे शक्य आहे का? सूर्य कधी पश्चिमेला उगवत नाही आणि पूर्वेला मावळत नाही, ते इम्पॉसिबल कॉन्ट्रॅक्ट. सपोज A says B, I will give 50% of profit if you draw the
ट्रेजर बाय मॅजिक. तर तू जादूने काही ते खजिना काढलास तर मी त्यातले 50% तुला देऊन टाकेन. तर हे शक्य नाही. वेजरिंग कॉन्ट्रॅक्ट्सचा अर्थ बेटिंग करणे, पैज लावणे. तर मॅच फिक्सिंग आहे किंवा पाऊस पडला तर पैसे समजा बला म्हणाला की पाऊस पडला तर मी तुला 500 रुपये देईन, पाऊस नाही पडला तर मी देणार नाही. तर हे झाले वेजरिंग कॉन्ट्रॅक्ट, बेटिंग लावणं. याला म्हणायचं वॉइड कॉन्ट्रॅक्ट्स. देन नेक्स्ट पॉईंट आहे कॉन्ट्रॅक्ट मस्ट बी इन रायटिंग फॉर्म अँड इट मस्ट बी रजिस्टर्ड. अँड रजिस्टर. आता आपण हे बघूया. रायटिंग अँड रजिस्टर. ईच अँड एव्हरी कॉन्ट्रॅक्ट मस्ट बी इन अ रिटन फॉर्म अँड इट मस्ट बी रजिस्टर. देर आर 2 types of contracts, oral contract and written contract. Oral contract is also valid contract but in small extent. म्हणजे छोट्या प्रमाणातले कॉन्ट्रॅक्ट ते ओरल होतात, जसे आपण चॉकलेट घेणं, भाजीपाला घेणं. परंतु बिझनेस कॉन्ट्रॅक्ट हे रायटिंगमध्येच असले पाहिजेत आणि रजिस्टर म्हणजे रजिस्ट्रारकडे जाऊन ते रजिस्टर केलेले पाहिजेत. असा स्पेसिफिक फॉर्म नाही आहे की कुठल्या प्रकारे तो रायटिंग करायचं. ज्या तुमच्या 2 पार्टीजमध्ये कंडिशन्स ठरतील किंवा टर्म्स अँड कंडिशन्स असतील त्या एका फॉर्मॅटमध्ये लिहून काढायच्या आणि तो रजिस्ट्रारकडे जाऊन रजिस्टर करायच्या. तर त्याला जी स्टॅम्प ड्युटी लागते ती तुम्हाला भरावी लागते आणि इट मस्ट बी एक्झिक्युटेड इन द प्रेझेन्स ऑफ 2 witnesses आणि देअर मस्ट बी अ साईन बाय 2 parties. म्हणजे ज्या पार्टीज असतात त्यांच्याकडून सिग्नेचर पाहिजे आणि ती 2 witnessच्या प्रेझेन्समध्ये तो रजिस्टर केलेला पाहिजे रजिस्ट्रारच्या समोर विथ प्रॉपर कोर्ट स्टॅम्प ड्युटी. ओके. देन लिगल रिलेशनशिप. आता लिगल रिलेशनशिप त्या डेली व्यवहारात जे आपण हे करतो तर याच्यात कोणतं लिगल रिलेशनशिप होत नाही. इन्व्हिटेशन फॉर डिनर. तर याच्यात नुसतं डिनरला बोलवलं आणि जर आला नाही तो पुढचा व्यक्ती तर याच्यात कुठलंही हे नाही की आपण त्याला फाईन नाही करू शकत किंवा कुठली पनिशमेंट नाही करू शकत. इट्स अ डिझायर ऑफ द नेक्स्ट फ्रंट पार्टी. तर त्याची इच्छा असेल तर किंवा त्याला बरं नसेल तर तो येणार नाही. ह्याच्यात कायदेशीर रिलेशन नाही आहे. परंतु राईट टू मॅरेज इज ऑल्सो कॉन्ट्रॅक्ट. मॅरेजमध्ये किंवा बिझनेसचा कॉन्ट्रॅक्ट आहे. सेलिंग ऑइल म्हणजे तेल विकणं. एकाने 50 किलो तेल मागितलं दुसऱ्याला आणि त्याची किंमत ठरलेली आहे, कुठलं तेल ठरलेलं आहे, हा झाला फिक्स कॉन्ट्रॅक्ट. तर त्याच्यात लिहिलेला पाहिजे. आणि मॅरेजमध्ये त्याच्यात लिगल रिलेशनशिप क्रिएट होतं, ते रजिस्टर असतं. दोन्ही पार्टीला राईट टू मॅरेजचे राईट्स आणि ड्युटीज असतात त्या परफॉर्म कराव्या लागतात. आणि नाही केलं तर डायव्होर्स आणि अदर तुम्हाला रेमेडी माहिती आहे. ओके. तर
इन्व्हिटेशन फॉर डिनर ह्याच्यामध्ये कुठलंही लीगल रिलेशनशिप, कायद्याने कुठलीही त्यांच्यात संबंध तयार होत नाहीत, परंतु बिझनेस कॉन्ट्रॅक्ट्समध्ये कायदेशीर संबंध तयार होऊन दोन्ही पार्टीला त्यांचा रोल प्ले करावा लागतो. then certainty of terms, म्हणजे टर्म्स मस्ट बी सर्टन म्हणजे इट मस्ट नॉट बी व्हॅग्यू, इट मस्ट नॉट बी ॲम्बिग्युअस, कन्फ्युजिंग टर्म्स नकोत. सपोज बी इज अ मॅन्युफॅक्चरर अँड सेलर ऑफ ग्राउंडनट ऑइल. ग्राउंडनट ऑइल आहे, तो फक्त ग्राउंडनट ऑइलच विकतो. आणि ए सेज बी सेंड मी 15 kg ग्राउंडनट ऑइल. तर हे टर्म्स माहिती आहेत की 50 किलो मला तेल पाठव, तो ग्राउंडनट्स विकतो म्हणजे शेंगदाणा तेलच विकतो, तर ते माहिती आहे. परंतु तो जर बी ह्या सगळ्या तेलाचा जर व्यापारी असेल आणि एनी सांगितले की मला तेल पाठव, तर त्याच्यात कुठल्या प्रकारचं तेल आहे, काय रेट आहे हे फिक्स नाही. म्हणून टर्म्स फिक्स नसल्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड होत नाही. म्हणून सर्टन्टी ऑफ टर्म्स निश्चित पाहिजेत, काय पाठवायचं, कधी पाठवायचं, कुठं पाठवायचं, आणि पार्टीज पण निश्चित पाहिजेत आणि त्याच्याबद्दलचे रेट पण फिक्स पाहिजेत. देन पॉसिबिलिटी ऑफ परफॉर्मन्स. पॉसिबिलिटी ऑफ परफॉर्मन्स म्हणजे पूर्ण करण्याची शक्यता असली पाहिजे. आता आपण हे बघितलं ड्रॉइंग ट्रेजर बाय मॅजिक. तर मग ट्रेजर ह्याने जादूनी खजिना काढणं शक्य नाही, कारण मग असे सगळेच लाखोपती झाले असते खजिना काढून. आणि सपोज ए सेज बी आय विल शेअर माय 50% प्रॉफिट टू यू इफ यू ड्रॉ द ट्रेजर बाय मॅजिक. तर हे शक्य नाही, म्हणून इम्पॉसिबल थिंग्स आहेत, इम्पॉसिबल टर्म्स असल्यामुळं इम्पॉसिबल कॉन्ट्रॅक्ट आहे आणि म्हणून तो व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट होत नाही. सो टर्म्स मस्ट बी पॉसिबल टू परफॉर्म. ओके. देन एन्फोर्सिबल बाय लॉ. एन्फोर्सिबल कॉन्ट्रॅक्टची डेफिनेशनच असे आहे, तर कॉन्ट्रॅक्ट मीन्स ॲग्रीमेंट विच इज एन्फोर्सिबल बाय लॉ इज अ कॉन्ट्रॅक्ट. म्हणजे जे ॲग्रीमेंट कायद्याने एन्फोर्स करू शकतात. एन्फोर्स म्हणजे त्याला फोर्सफुली कायदा हे करतो की हे पूर्ण करा. तर कोणते आहेत हे 10 इसेन्शियल एलिमेंट्स ज्याच्यामध्ये प्रेझेंट असतात, तर तेच ॲग्रीमेंट हे लॉफुल आहे आणि लॉ एन्फोर्स टू दॅट ॲग्रीमेंट. सो ॲग्रीमेंट विच इज एन्फोर्सिबल बाय लॉ इज अ कॉन्ट्रॅक्ट. परंतु ऑल ॲग्रीमेंट्स which are not consist the all about 10 elements. म्हणजे ज्या ॲग्रीमेंटमध्ये हे 10 एलिमेंट्सवर आपण डिस्कस केले ते नसतील तर ते व्हॅलिड ॲग्रीमेंट होणार नाहीत, व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट होणार नाहीत. सो ॲग्रीमेंट विच इन्क्लूड्स द 10 essential elements, then it is called as contract. So we can conclude that all agreements are not contract but all contracts are agreement. म्हणजे सगळे जे ॲग्रीमेंट ही 10 रिक्वायरमेंट पूर्ण करतील तेच कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतात, परंतु तेच कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतात, परंतु सगळेच ॲग्रीमेंट्स काही कॉन्ट्रॅक्ट नाहीत, पण ऑल कॉन्ट्रॅक्ट्स आर ॲग्रीमेंट. ओके. सो मला असं वाटतं की तुम्हाला हे समजलं असेल, तर तुम्ही प्लीज लाईक करा,